नमस्कार, मी भरत मुकुंद तामनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत शिरीष देवीदास कवठेकर, राहणार पुणे. बँकेमधनं ते नुकतेच निवृत्त झाले आहेत आणि त्यांनी 5/12/2024 ते 18/3/2025 या काळामध्ये नर्मदा माईची पायी परिक्रमा पूर्ण केली. तर त्यांच्या परिक्रमेच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांचे अनुभव कसे आहेत ते जाणून घेणार आहोत. तर शिरीष दादा, तुमचं भारत भ्रमंती चॅनलवर स्वागत आहे. नर्मदे हर. नमस्कार. नर्मदे हर. नर्मदे. तर तुम्ही हे रिटायर व्हायच्या आधी कुठल्या बँकेत सर्व्हिसला होतात त्याबद्दल जरा थोडक्यात लोकांना सांगा, तुमच्या जीवनाविषयी थोडीशी माहिती. मी 1981 ला कल्याण सोडून पुण्यात आलो आणि पुणे स्थित शारदा सहकारी बँकेमध्ये नोकरीला लागलो. ऑक्टोबर 2021 ला मी वयाची 58 पूर्ण झाली, रिटायर झालो. बँकेने मला एक्सटेन्शन दिलं 2 वर्षाचं आणि त्या 2 वर्षामध्ये शारदा बँक ही कॉस्मस बँकेत मर्ज झाली आणि कॉस्मस बँकेमध्ये मी 2 वर्ष नोकरी केली आणि मग निवृत्ती घेतलेली आहे. नर्मदा माईच्या विषयी तुम्हाला कशी माहिती मिळाली? नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर काय करायचं, वेळ घालवायचा कसा, कारण एकूण घरामध्ये आम्ही 4 मेंबर, 4ही जण नोकरीला, मीच एकटा निवृत्त झाल्यावर काय करायचं म्हणून अवांतर वाचन किंवा युट्यूबवरचे चॅनल्स असं बघताना लक्षात आलं की आपण नर्मदा परिक्रमा करावी. आता मी पहिल्यांदा ज्या वेळेला या नर्मदा परिक्रमेची माहिती घेतली त्यावेळेला उत्तर वाहिनीची माहिती घेतली आणि उत्तर वाहिनी करायची म्हणून मी ठरवलं आणि जानेवारी मी 22 उत्तर वाहिनीचा मार्ग बघायला गेलो. हा मार्ग बघायला जायचं हे जवळजवळ 3 महिने आम्ही आमच्या ग्रुपमध्ये सगळेजण ठरवत होतो. दरवेळेला हा आठवडा नको, पुढला आठवडा, असे करता करता 3-4 वेळेला बुकिंग कॅन्सल केली आणि शेवटी म्हटलं जाऊ दे, चला आपणच आपलं जावं म्हणून मी उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेचा मार्ग बघण्यासाठी जानेवारी 22 ला बाहेर पडलो. जानेवारी 22 ला मी बडोदा येथून तिलकवाडा, वासण ज्या भागामध्ये ही उत्तर वाहिनी परिक्रमा केली जाते तिथे गेलो. उत्तर वाहिनीच्या मार्गात असलेला एक वासण येथील श्री विष्णुगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये मी गेलो. तिथे सुद्धा मी 2 दिवस त्या मार्गात फिरलो आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी त्या विष्णुगिरी महाराजांच्या आश्रमात गेलो आणि तिथे गेल्यानंतर मला योगेश काका कुलकर्णी म्हणून होते, त्यांनी सांगितलं ही काही परिक्रमेची वेळ नाहीये, चैत्रामध्ये करतात, तर आता तुम्ही चुकीच्या वेळेला आला. तर म्हटलं ठीक आहे, आता मी फक्त मार्ग बघायला आलेलो आहे काय. आणि त्यांनी सांगितलेला मार्ग ज्या वेळेला मी खरोखर पायाखालून घातला त्यावेळेला लक्षात आलं की अरे आपल्याला ही परिक्रमा सहज जमेल. आणि मग परिक्रमा करायला मी चैत्र महिन्यात येतो असं सांगितलं. त्याच्यावर त्यांनी मला सांगितलं की विष्णुगिरी महाराज आता त्यांच्या कामानिमित्त पादुका घेऊन बाहेर गेलेले आहेत, तर तुम्ही एक 4 दिवसांनी फोन करा, महाराज येतील. तुम्ही चैत्र महिन्यात याच, काही म्हणजे येण्याबद्दल काही शंका नाही, परवानगीची काही गरज नाही. मी पण विष्णुगिरी महाराजांच्या कानावर घालतो, तुम्ही फोन करा. मी 4-6 दिवसांनी ज्या वेळेला विष्णुगिरी महाराजांना फोन केला त्याच्यावर त्यांनी सांगितलं की योगेश काकांनी सांगितलं आहे तुम्ही या परिक्रमेला काही हरकत नाही. मग मी मार्च महिन्यामध्ये पाडव्याच्या दिवशी मी, माझा भाऊ आणि माझी वहिनी असे 3घे आम्ही परिक्रमेला म्हणून बडोद्याला गेलो. बडोद्याहून वासणला गेलो आणि पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही ही परिक्रमा केली. मला चालायला 4 तास लागले, भावाला माझा थोडासा पायाला प्रॉब्लेम, पण त्यांनी ती 8 तासात दादा वहिनींनी परिक्रमा पूर्ण केली.
मग माझ्या लक्षात आलं की आपण ही जर 4 तासात करू शकतो तर इथे 4 दिवस राहावं, बघावं, रोज करावी परिक्रमा. म्हणून मी संपूर्ण चैत्र महिना तिथं राहिलो आणि 20-22 वेळेला त्यावेळेला ती परिक्रमा केली. 26-27 तारखेला गव्हर्नमेंटच्या काही डिसिजनमुळे पाणी सोडणार, त्यामुळे परिक्रमेचा मार्ग बंद होणार, असं झालं. त्यामुळे म्हटलं अरे आपल्याला 21 परिक्रमा करायच्या आपण म्हटलं होतं, आज तर 18च झालेले आहेत. म्हणून मग अलीकडच्या 2 दिवसात मी सकाळी आणि रात्री अशा दोन्ही वेळेला परिक्रमा केल्या आणि रात्री मी ज्या वेळेला 2 वाजता यायचो, एक तासाभरात पुन्हा आम्ही परिक्रमेला बाहेर पडायचो. मग 2 वाजता यायचं, अंघोळ करायची आणि पुन्हा 3-3:15ला परिक्रमेसाठी बाहेर पडायचो. पहिले 2-3 दिवस ज्या वेळेला मी एकटा असं जात होतो, त्यावेळेला लक्षात आलं की अरे या मार्गामधलं म्हणजे न सापडण्यासारखं काहीच नाहीये. संपूर्ण मार्गावरती कसं जायचं याचे बोर्ड्स आहेत आणि एवढी गर्दी आहे की चुकायची तशी काहीच शक्यता नाहीये. म्हणून मग परिक्रमेमध्ये या आमच्या आश्रमातून खूप लोक परिक्रमेला निघायची, अशी सकाळी 3, 3:30, 4 आणि टप्प्याटप्प्याने निघायची. मग एकदा मला विष्णुगिरी महाराजांनी सांगितलं की आज ही बॅच अशी तुझ्या बरोबर येतील. त्यांच्या बरोबर गेल्यानंतर मला लक्षात आलं की सगळ्यांच्या कलानी जाता जाता परिक्रमा सगळ्यांच्या कलानी जर पूर्ण करायची असेल तर आपल्याला 4-4.5 तास लागतायत. कारण एक तास असला की आपल्याला काय रस्त्यातली मंदिरं दर्शन घ्यायची, पुढे निघालो. पण ग्रुप बरोबर असला की जो मागं राहतोय त्याला बरोबर घेऊन जायचं आहे. त्यामुळे थोडासा एक अर्धा तास, पाऊण तास असा थोडासा उशीर व्हायचा, पण सगळ्यांना घेऊन मी 2-3 वेळेला असं गेलो. आणि अशा प्रकारे चैत्र महिन्यामध्ये ऑलमोस्ट 26-27 दिवस मी तिथं होतो आणि 27 तारखेला पाणी सोडल्यामुळे 28 पासून परिक्रमा बंद झाली आणि 29ला मी पुण्यात परत आलो. तर तुम्ही पहिली उत्तर वाहिनी केली, मग त्याच्यानंतर तुम्ही मोठी परिक्रमा करायची असं ठरवलं का? उत्तर वाहिनीमध्ये ज्या वेळेला मी असं 20-21 वेळेला सहजपणे परिक्रमा केली, तर त्यावेळेला आश्रमामधले जे काही माझे सिनियर मेंबर्स होते, परिक्रमा ज्यांनी पूर्वी केलेली आहे ते परिक्रमावासी प्लस आश्रमातील पदाधिकारी, ट्रस्टी, त्यांनी एकंदरीत माझा असा स्टॅमिना पाहिल्यानंतर सहज मला म्हटले की अरे तू मोठी परिक्रमा कर की. तर आता मोठी परिक्रमा म्हणजे काय याची त्यावेळेला तशी माहिती नव्हती. नुसतंच एक 3-4 महिने आणि 3500-3600 किलोमीटर एवढीच होती माहिती, अगदी जुजबी माहिती. मग ही डिटेल माहिती मला आश्रमामध्ये इतर परिक्रमावासी जे येतात त्यांनी आणि आमचे ट्रस्टी मेंबर यांनी सांगितले. मग मी म्हटलं की हरकत नाही, मलाही जमेल सहज. कारण एकंदरीत माझं चालण्याचा स्पीड किंवा स्टॅमिना असा जो होता, ते ज्या वेळेला दिवसातून 2दा केली त्यावेळेला लक्षात आलं की आपल्याला मोठी परिक्रमा सुद्धा जमू शकेल. म्हणून विष्णुगिरी महाराजांना मी म्हटलं की नोव्हेंबरला मी परिक्रमा करीन आणि नोव्हेंबरला मी परिक्रमेला जायचं ठरवलं. पण त्यावेळेला काहीतरी 20 नोव्हेंबरला इलेक्शन्स डिक्लेअर झाली आणि 20 नोव्हेंबरची इलेक्शन म्हणजे वोटिंग न करता जायचं म्हणजे वोटिंगचा आपण हक्क बजावला नाही आणि त्यामुळे जर काही नुकसान झालं तर आपल्याला उभी रुखरुख वाटायला नको, म्हणून वोटिंग करून बाहेर पडायचं ठरलं. वोटिंग केल्यानंतर असं झालं की माझ्या पुतणीचं बाळंतपण होतं. नेमकं घरातल्या काही अडचणींनिमित्त थोडंसं असं मला थांबणं आवश्यक होतं. मग म्हटलं की ठीक आहे, पुतणीचं बाळंतपण करून निघू. पुतणी बाळंतीण झाली, मुलगी झाली आणि 8 दिवसांनी मी वहिनीला विचारलं आता मी जाऊ का? तर वहिनी आणि आईनी सांगितलं हरकत नाही, जा. मग मी 3 डिसेंबरला तात्काळ बुकिंग केलं आम्ही आणि मी, सातबाई
आणि पाठक असे आम्ही तिघे पुण्याहून निघालो. पण परिक्रमा तुम्ही ओंकारेश्वरवरनं सुरू केली असेल तर तिथे ओंकारेश्वर. गेल्यानंतर तिथे कसं काय तुम्ही व्यवस्था झाली तुमची, कुठे राहिलात काय? ओंकारेश्वर येथील गजानन आश्रमामध्ये आम्ही राहिलो. बरोबर. गजानन आश्रमाची सोय खूप छान आहे. परिक्रमावासियांसाठी 3-4 हॉल मोठाले आहेत. त्यातल्या हॉल नंबर 1 मध्ये आम्हाला जागा मिळाली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही परिक्रमेचा संकल्प केला आणि संकल्प केल्यानंतर आम्हाला मग त्या संकल्प देणाऱ्या गुरुजींनी सांगितलं, तुम्ही मानधना परिक्रमा केली आहे का? तर म्हटलं नाही. ते म्हणाले मग आता करू नका, कारण आता मानधना परिक्रमा करायची असेल तर तुम्हाला मैया ओलांडावी लागते. जनरली आधी मानधाता परिक्रमा करतात, मग संकल्प करतात आणि त्यानंतर परिक्रमा चालू करतात, म्हणजे परिक्रमा उचलतात. म्हटलं ठीक आहे. मग आता त्याला काय पर्याय आहे? तर त्यांनी सांगितलं की परिक्रमा संपल्यानंतर तुम्ही मानधाता परिक्रमा करा, चालतं. आणि प्रत्यक्षात परिक्रमा आम्ही ज्या वेळेला सुरू केली 5 तारखेला, त्यावेळेला सकाळी आश्रमामध्ये बरोबरचे जे होते त्यांच्याशी चर्चा करता असं कोणीच बोललं नाही की आम्ही मानधाता परिक्रमा केलेली आहे. म्हणजे सगळे आमच्यासारखे परिक्रमा उचलली आणि परिक्रमेला निघाले असेच होते. तर ज्या दिवशी परिक्रमा उचलली सकाळी त्या दिवशी हा. कसं काय मग प्रोग्राम झाला? तुम्ही किती वाजता उचलली काय? 5 डिसेंबरला आम्ही सकाळी 7 वाजता संकल्प करायला ओंकारेश्वरच्या किनारी गेलो आणि तिथून गुरुजींनी परिक्रमेची सगळी सोपस्कार पूर्ण केले आणि परिक्रमा उचलायला आम्हाला 8, 8:30 झाले. म्हणजे संपूर्ण मुंडन करणं आणि म्हणजे 8:30ला आम्ही तिथून पुन्हा आश्रमात यायला निघालो. आश्रमात आल्यानंतर आता लगेच बाहेर पडायचं काय, बरोबरचे परिक्रमावासी जे काही होते ते असे सगळे काही आश्रमात परत आलेले नव्हते. त्यामुळं थांबायचं का जायचं याच्यावरती एकमत होईना आणि 9:30 झाले त्याच्यात. आणि कोण कोण आपल्या बरोबरचे परिक्रमा संकल्प करायला आले होते ते कोण कोण आले परत, म्हणून 2-3 वेळेला आत बाहेर असं केलं. त्यावेळेला आश्रमाच्या दारात खूप माकडं आली होती. त्यातलं एक माकड माझ्या मांडीला असं धरून बसलं आणि बाजूला जे परिक्रमावासी होते त्यांनी सांगितलं, अहो हातात दंड आहे, तो दंड असं या हातात घ्या, मारा त्याला. मारणं तर दूरच, नुसता हात त्याच्या डोक्याला लावायला गेलो तर त्यांनी पाय गच्च धरला. नुसता आधी खरं पायावरती हात ठेवला होता, मांडीवरती, पण हात असा डोक्याला लावता लावता त्यांनी एकदम गच्च धरलं. म्हटलं आता दंडाला हात लावला तर काय करेल हे. पण 2-4 मिनिटं तशी टेन्शन मध्ये उभा राहिलो आणि शेवटी लोक ओरडत होती, त्या आरडाओरडायला बिचकून माकडाने असं गच्च धरलं मला. आणि मग शेवटी मी उजव्या हातातला दंड डावीकडं म्हणून थोडासा पुढे नाही आणत तर ते मांडीला एकदम चावलं. माकड चावल्यामुळे मी जरा घाबरून गेलो आणि त्या प्रोसेसमध्ये माकड 1-2 मिनिटात चावून पळून गेलं. पण पायाला कितपत चावलं आहे, कारण धोतर होतं, धोतराच्या वरून चावलं. पण प्रत्यक्षात ज्या वेळेला धोतर वर करून बघितलं त्यावेळेला मांडीला पूर्ण गोल असे दात मांडीमध्ये रुतले होते. मग आश्रमाच्या ऑफिसमध्ये गेलो की असं असं झालंय सांगितलं. त्याच्यावर ते म्हटले की सरकारी दवाखान्यात जाऊन तुम्ही औषध घ्या, इंजेक्शन घ्या, त्याखेरीज परिक्रमेला तुम्ही निघू नका. आज राहायचं असेल तर राहा, काही हे नाही. पण बरोबरचे परिक्रमावासी सगळे असे तेवढ्या याच्यात बाहेर पडले आणि हॉलमध्ये आम्ही जेमतेम तिघच, मी, पाठक मॅडम आणि सातभाई असे तिघच राहिलो. आणि मग शेवटी दवाखाना कुठं आहे हे शोधलं. दवाखाना आश्रमापासून परिक्रमेच्या मार्गात, परिक्रमेच्या रस्त्याच्या मार्गामध्ये सिव्हिल हॉस्पिटल मानधाता 3 किलोमीटर दूर, एसटी स्टँडच्या थोडंसं अलीकडं.
तिथे आहे आणि तिथे जाऊन तुम्ही इंजेक्शन माकड चावल्याबद्दल आणि काय दुसरा टीटीचा डोस काय घ्यायचा तो घ्या असं सांगितलं. बाहेर जाऊन आम्ही रिक्षात बसलो. रिक्षा अंधाता येथील सरकारी हॉस्पिटलच्या दारात गेली. आतला आवार खूप मोठं होतं. आतमध्ये चालताना माझ्या लक्षात आलं की अरे पाय बऱ्यापैकी ठणकतोय, कसं काय आपल्याला जमणार. पण तिथल्या डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन काढणं, त्याच्यावरती सगळे त्यांचे ओपिनियन्स लिहिणं, म्हणजे मुळात बेसिकली आपली माहिती, नाव, पत्ता, ही बेसिक माहिती लिहिलेला कागद डॉक्टरांना दाखवायचा. मग त्याच्यावर ते काय झालं ही चर्चा करून मग ते औषध सजेस्ट करतात. आणि मग तसं इंजेक्शन इंजेक्शन घेण्यासाठी पुन्हा तिथेच दुसरी प्रिमायसेस आहे, तिथे जायचं. प्रत्यक्षात आम्ही रिक्षातून उतरल्यानंतर आम्ही डायरेक्ट इंजेक्शन घेतात तिथं गेलो आणि असं असं झालं सांगितलं. तिथल्या वॉर्ड बॉय किंवा नर्स खूप कोऑपरेटिव्ह. त्यांनी पटकन तिथून मला 3 इंजेक्शन दिली, एक दंडावरती 2 कमरेत. आणि मग त्यांनी तो कागद माझ्या हातात दिला आणि सांगितलं की हा फॉर्म भरल्यानंतर डॉक्टरांची सही झाल्यानंतर खरं तर आम्ही इंजेक्शन देतो, पण म्हणजे माकड चावलं, परिक्रमेला निघालेत, हे सगळं आणि सिरियसनेस पाहता, कारण बऱ्यापैकी लाल होऊन ते टण्णू असा वर फुगला होता, म्हणून म्हणे पटकन आम्ही इंजेक्शन दिलं, तेवढा फॉर्म फक्त भरा आणि डॉक्टरांची सही घेऊन या. एकंदरीत चालताना पहिले थोडे दिवस चालताना परिक्रमेमध्ये तुमचा काय अनुभव राहिला, म्हणजे आश्रमात पोहोचणं, तिथली व्यवस्था, त्याच्याबद्दल काय सांग? सगळ्या आश्रमांची व्यवस्था एकदम छान आहे. पहिले म्हणजे वासणला विष्णुगिरी महाराजांचा आशीर्वाद नमस्कार असं करून मला परिक्रमा चालू करायची होती. 5 डिसेंबरला म्हणजे डिसेंबर फर्स्ट वीक विष्णुगिरी महाराज आश्रमात नव्हते. ते पादुका घेऊन बाहेर लोकांना दर्शनासाठी त्यांनी नेले होते. त्यामुळे 5 डिसेंबर मला त्यांची गाठ घेता आली नाही, नमस्कार करता आला नाही. त्यामुळं आता ते आश्रमात कधी परत येतील असं मी विचारलं. त्यावेळेला मला ते म्हटले की मी 25ला आश्रमात आहे, पण 24ला मी आश्रमात येणार आहे आणि 25ला मी संध्याकाळी पुन्हा निघणार आहे. त्यामुळे म्हटलं बाय हुक ऑर कुक मला 25 पर्यंत आश्रमात पोचलंच पाहिजे. बरोबर. त्यामुळं पहिले हे 20-22 दिवस मी बऱ्यापैकी जास्त अंतर रोज चालायचो. साधारण ऍव्हरेज पाहिलं तर 40-42 किलोमीटर मी रोज चालायचो. त्यामुळे जे 50-55 दिवसांनी लोक गुजरातमध्ये पोहोचतात ते मी 25 डिसेंबरला बरोबर दुपारी 3 वाजता वासण येथे पोहोचलो. तुमचं पहिल्यांदी थोडे दिवस चालताना तुम्हाला काय त्रास जाणवलाच नसेल, कारण तुम्ही आधीच प्रॅक्टिस केली होती दररोज परिक्रमा करायची तिकडे, त्यामुळे प्रॅक्टिस केली होती. पण पहिले 4 दिवस मला बऱ्यापैकी त्रास झाला. हे माकड चावलं माझा म्हणजे पहिल्या दिवशी चालताना काही नाही वाटलं, पण दुसऱ्या दिवशी चालताना थोडेसे पाय दुखले. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ज्या वेळेला आश्रमात पोहोचलो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की सराव नसतो तुम्हाला एवढा चालायचा, त्यामुळे हा थोडासा त्रास होतोय, हा नॉर्मल आहे, काही प्रॉब्लेम नाही, या 2 गोळ्या घ्या, काही हे नाही. पण तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आम्ही याला पोचलो भट्ट्याड, तेली भट्ट्याड. तेली भट्ट्याडला. तिथे पोचताना थोडासा आम्हाला अंधार झाला होता, म्हणजे पोचायला आम्हाला 6:45 झाले. आणि रस्त्यातल्या मार्गात शेतातला मार्ग आणि म्हणजे काय ऊस सगळा असं तो उपटल्यामुळे खड्डे झाले होते. एक अर्धा किलोमीटरचा मार्ग सुद्धा असा खड्ड्याचा नव्हता, पण तरी त्या याच्यात थोडासा बुटाची टाच अशी खड्ड्यात जायची आणि पुढला चवडा वरच्या बाजूला राहायचा. त्यामुळं बुटाच्या मागच्या बाजूचे
सगळ्यात वरचा भाग हा पायाला असा मागं घासला, 2-3 वेळेला गेला आणि जखम झाली. त्यामुळं आश्रम, सियाराम बाबांचा आश्रम लाईट दिसतायत, पण तिथे पोचायला 10 मिनिटं लागली. का तर दोन्ही पायाला मागं असं घासल्यामुळे दुखत होत. सियाराम बाबांचं दर्शन झालं तुम्हाला? हो, सियाराम बाबांचं दर्शन झालं. आम्ही 6:45 असं पोचलो. आसन लावलं, आरती झाली आणि मग लोक जेवायला बसत होते. तर मी म्हटलं, महाराज आहेत, आपण बघून यावं, दर्शन घ्यावं. पण दर्शनाच्या तिथं गेल्यानंतर असं कळलं की सियाराम बाबांची तब्येत जास्त आहे, त्यामुळे ते आज झोपून आहेत. तर म्हटलं ठीक आहे. मग आम्ही पुन्हा आसन लावलं, तिथे आलो. लोक जेवायला बसली होती, आम्हीही जेवायला बसलो आणि जेवण झाल्यानंतर पुन्हा एकदा म्हटलं बघावं दर्शन होतं का. तर एका बारीक खिडकीतून असं त्यांचं दर्शन मिळालं. पण त्यावेळेला ते झोपले होते आणि ज्या काही 5-7 मिनिटं मी त्या खिडकीतून त्यांचं दर्शन घेतलं, त्यावेळेला लक्षात आलं की फक्त 1-2 वेळेला त्यांनी मांडी हलवली, या व्यतिरिक्त काहीही हालचाल अशी नव्हती. मग तिथे चहा प्यायला आणि पुन्हा आश्रमात आलो, झोपलो. रात्री साधारण 11-12 वाजता पुन्हा जाग आल्यानंतर म्हटलं बघावं काय सियाराम बाबा काय करतायत. तर ते पलंगावर बसले होते, पाय खाली सोडले होते असे आणि त्यांच्या बाजूला 3 जण होती. तर मी म्हटलं तिघच आहेत, बाकी कोण नाहीये, तर आपण आत जाऊन बसावं. म्हणून मी असं आत गेलो, बसलो आणि ते थोडेसे उठले आणि समोरच्या पातेल्यात चहा होता. "चाय पिओगे?" मग चहा दिला. एक घोटभरच चहा. पण चहा प्यायलो मी आणि नमस्कार केला. त्यांचा एक व्हिडिओ काढला आणि पुन्हा झोपायला आलो आणि बाजूला जे होते त्यांना सहज माझ्यामुळे झोप टाळवली होती, तर सांगितलं की सियाराम बाबा अभी आप दर्शन ले सकते हैं. मग आश्रमातली सगळीच लोक या सियाराम बाबांच्या आश्रमात दर्शनाला गेली. बरोबर. परिक्रमेमध्ये तुमची दिनचर्या कशी असायची? म्हणजे किती वाजता झोपणं, किती वाजता उठणं, त्याच्याबद्दल काय सांगता येईल? परिक्रमेची दिनचर्या अगदी साधी सोपी होती. परिक्रमेमध्ये सकाळी ब्राह्ममुहूर्त 3-3:30ला आम्ही उठायचो आणि 4:30 पर्यंत आंघोळ झालेली असायची. 5 वाजता कपडे धुवून वाळत टाकलेले असायचे आणि उजेडाची वाट बघत बसायची आणि पायाखालचा पुढला मार्ग हा डांबरी रस्ता किंवा चांगला रस्ता आहे असं जर सांगितलं तर आम्ही परिक्रमेला बाहेर पडायचो आणि 9-9:30 म्हणजे 9-9:30 पर्यंत 4-5 ठिकाणी अगदी छोटा छोटा चहा, म्हणजे कटिंग जे म्हणतात तसा चहा व्हायचा, बिस्किटं खाणं व्हायची आणि 9-9:30 वाजता जिथे असू तिथे काहीतरी नाश्ता करायचा आणि 12 पर्यंत चालायचं. 12-12:30 जो काही आश्रम जवळचा असेल तिथे मग कपडे वाळत टाकणं, कारण सकाळी आंघोळ झाल्यानंतरचे जे कपडे तसे मी मुलेच पिशवीत भरून घ्यायचो. बाकीचे परिक्रमावासी सॅकला अडकवायचे, माझ्या सॅकला तशी अडकवायची सोय नव्हती. त्यामुळे मी ती ओले कपडे पिशवीत भरायचो आणि सरळ पुढल्या प्रवासाला निघायचो. आणि हे जे 12-12:30 वाजता जिथं आम्ही जेवायला थांबायचो तिथे मग हे कपडे गेल्याबरोबर वाळत टाकायचे. वाळतील तेवढे वाळतील. 1:30-2 पर्यंत तिथून जेवण करून आम्ही बाहेर पडायचो. दुपारनंतर चालायचात आणि मग संध्याकाळी किती वाजता? हो, दुपारनंतर चालायचो. पोस्ट लंच असं चालायचं. फक्त दुपारी जेवणानंतरचं जे काही चालायचं टोटल साधारण स्पीड असा साधारण 3 किलोमीटर ॲव्हरेज पडायचा, तासाला 3 किलोमीटर. हाच सकाळी 9 वाजेपर्यंत 5 किलोमीटर, 9ला नाश्ता झाल्यानंतर मात्र 4 किलोमीटर
म्हणजे पहिले 3 तास 5 किलोमीटर, पुढले 3 तास 4 किलोमीटर आणि पुढले 3 हा. असं साधारण 6-6:30 पर्यंत आम्ही चालायचो. पुढचा आश्रम जसा असेल त्या हिशोबाने. हो, पुढला आश्रम जसा असेल तसा. फक्त झालं असं की पहिल्यांदाच परिक्रमा करीत असल्यामुळे स्वतःचा असा विचार नव्हता. हा. बरोबरचा परिक्रमावासींनी जर म्हटलं की अरे पुढला आश्रम जवळच आहे, तर चला जाऊ पुढं. मग आम्ही पुढं जायचो. कित्येकदा पुढं गेल्यानंतर लक्षात असं यायचं की अरे 6-6:30 झाले, आता कुठे आपल्याला इथं राहिलं आहे. तर ते म्हणायचे बस. म्हणजे तिथली लोक पुढला आश्रम किती लांब आहे हे सांगताना कितीही लांब असला तरी म्हणतात बस 3-4 किलोमीटर. हा. आणि मग ते 3-4 किलोमीटर म्हटल्यामुळे असं वाटायचं काय 1 तासाभरात, मग 5 वाजले सहज आपण जाऊ शकू. बरोबरचे परिक्रमावासी 5 वाजता त्या आश्रमात थांबायचे आणि आम्ही काय 3-4च किलोमीटरवर पुढला आहे, मग आपण जाऊ पुढे म्हणून आम्ही पुढे जायचो. पण पुढे गेल्यावर लक्षात असं यायचं की अरे 6 किलोमीटर झाले तरी देखील आश्रम नाहीये. मग विचारल्यानंतर ते सांगायचे नाही, तो मागचाच आश्रम तुम्हाला जवळ आहे, जवळचा तोच चांगला होता विश्रांतीचा. आता इथे पुढे चांगला आश्रम नाहीये, पण तुम्हाला राहायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही राहू शकता. म्हणून मग असं त्यांनी सांगितल्याप्रमाणे मग आम्ही तिथं राहायचो. 1-2 वेळेला अशा गावाबाहेरच्या मंदिरात किंवा पारावरती राहायची वेळ आली. पण अशी जरी वेळ आली तरी गावातला माणूस म्हणजे शेतकरी गावात परत येताना त्याला जर पारावरती किंवा गावाबाहेरच्या मंदिरात परिक्रमावासी बसलेले दिसले तर गावात गेल्यानंतर कुणीतरी पुन्हा तो बघायला पाठवायचा की कितने मूर्ती आहे जाके देखो. आणि मग तो गावातला तो येऊन बघायचा आणि त्यांनी सांगितलं की हा ते मूर्ती आहे, तर गावातून ते 8 जणांचा डबा असा पाठवायचे. पण याच्यात व्हायचं असं की तो बघून जातो त्यावेळेला आम्ही 6 जण, पण प्रत्यक्षात डबा येईपर्यंत ते साईदुने 12 पण व्हायचे. कारण पहिल्यांदा येणारे परिक्रमेतले आमच्यासारखे परिक्रमावासी आहे पुढला जवळच आश्रम म्हणून पुढे येणारे आणि आता अंधार होतोय, आता कुठे थांबायचं हे परिक्रमावासी थांबलेले दिसत आहेत म्हणून आम्ही थांबलोय तिथे ते पण थांबायचे. पण आलेला डबा हा जरी 12 जण 16 जण जरी झाली तरी देखील सगळ्यांना पुरणारा असायचा. म्हणजे म्हणायला जरी तो 6 जणांसाठी पाठवला तरी देखील तो साईदुने 12 साईतरी 18 जणांना पुरायचा. म्हणजे पाठवायचा गावकरी हे जे पाठवायचे डबा तो म्हणजे खूप लोकांना पुरणाराच पाठवायचे. त्यांच्या दृष्टीने तो 6, पण परिक्रमावासींचा एकूण आहार बघता तो 12-15 जणांना पुरायचा. परिक्रमेतले काही अनुभव असे आहेत की जे तुमच्या लक्षात राहिले, असे कुठले अनुभव आहेत? एक तर हे माकड चावलं तुम्हाला, तो एक अनुभव आहे. माकड चावलं, नंतर शूलपाणीच्या जंगलामध्ये मला एका वळणावरती एक म्हातारी 6 फूट उंचीची अशी धिप्पाड भिल्लीण एका वळणावरती टुणकन अशी उडी मारून पुढे आली आणि माझा हात धरला. मी खूप घाबरलो. मी उलटा परत मागं गेलो आणि एक 15-20 मिनिटं थांबलो की बाकी परिक्रमावासी येतील आपण मग जाऊ त्यांच्या बरोबर. पण नेमकं आम्ही थोडंसं उशिरा परिक्रमा पोस्ट लंच अशी चालू केली होती आणि नेमकं त्या दिवशी खाणं थोडंसं जास्त झालं होतं, त्यामुळं चाल बऱ्यापैकी मंदावली होती. बरोबरचे परिक्रमावासी पुढे गेले होते आणि जंगल मार्ग संपताना नंदुरबार पासच्या अलीकडचा हा 14 किलोमीटरचा पूर्ण डांबरी रस्ता, घाट आहे, पूर्ण उतार आहे. त्यामुळं त्या 14 किलोमीटर ठीक आहे, उतार आहे, आपण सहज जाऊ शकू म्हणून आम्ही 1:30-2 ला असं बाहेर पडलो. पण बरोबरचे परिक्रमावासी त्यांचा चांगला स्पीड किंवा उतार काही म्हणा, पण आमची चुकामुक झाली आणि मागं असे आम्ही 2-3च राहिलो. त्या बाईने अशी उडी मारून ज्यावेळेला हात धरला त्यावेळेला मला खूप भीती वाटली आणि मागं जाऊन शेवटी 15-20 मिनिटांनी पुन्हा पुढे आलो. ती बाई पुढे चालत चालत गेली. पण
त्या बाईला अर्ध्या तासात ती जेवढं चालली होती तेवढं आम्हाला चालायला एक 10 मिनिटं पण लागली नाही. कारण त्या बाईचं वय लक्षात घेता हातात काठी अगदी अशी सावकाश जात होती. आणि तिच्या बाजूनी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला तिने नमस्कार असा केला आणि नीट बोलली, की परिक्रमा कुठून चालू केली, घरी कोण कोण आहे, अशी सगळी चौकशी केली. मग त्यावेळेला लक्षात आलं, की अरे आपण उगीचच घाबरलो. मग एक 2-3 किलोमीटर पुढे गेल्यानंतर गावातल्या एका ठिकाणी हाक मारून तिने आम्हाला चहा द्यायला सांगितलं. तिथे आम्ही चहा प्यायलो आणि चहा प्यायच्या आधी सहज म्हटलं थोडंसं पाणी पाहिजे प्यायला. तर पाणी तिथे बऱ्यापैकी पाण्याची कमतरता. त्यामुळं जरी आम्हाला पाणी असं दिलं तरी देखील मी ते भांड्यानी प्यायलो, पण बरोबरच्या परिक्रमावासींनी हात धुतला आणि मग पाणी प्यायलं. तर मी म्हटलं अरे पाण्याचं शॉर्टेज आहे, हात कसले धुताय, भांड्यात पाणी घ्यायचं भांड्यानी प्यायचं, हात धुतलं तोंड धुतलं पाणी वाया जातं. आणि कळशीभर पाणी होतं त्यातलं पावणे एक कळशी आम्हीच ते सगळं असं संपवलं. आणि बरोबरच्या 2 बाटल्या होत्या तर मी म्हटलं बाटलीत थोडंसं भरून घेतो. तर छोटी बाटली होती, छोटी बाटली दोन्ही भरून घेतल्या अशा. आणि बरोबरच्या परिक्रमावासी म्हटलं मी पण भरून घेतो, त्यांनी मोठी बाटली भरून घेतली आणि संपली. मग तिसऱ्या परिक्रमावासीला काहीच नाही, तर म्हटलं थांब आणून देतो. आणि पाणी कुठून आणतात ते बघितलं. त्या छोट्या मुलाबरोबर गेलो. मला पाण्याचा तो झरा पर्यंत जायला अर्धा तास लागला, वर यायला पाऊण तास लागला, असा माझा 1.25 तास गेला. पण वरती येताना त्या मुलांनी मला सांगितलं की तुमची सॅक ही पुढे पोचवतो, तुम्ही या शॉर्टकटनी वर जा. म्हणजे जिथून उतरलो तिथूनच वर काही यायची गरज नाही, बरोबर. पुढे जा. आणि असं तिरकं त्यांनी आम्हाला सोडलं. आणि आम्ही ते म्हणजे मी तिथं पोचेपर्यंत जी काही पाणी भरून आणलं होतं त्यातली एक बाटली चढताना दम लागला, तहान लागली म्हणून पिऊन संपवली. आणि इतके पाणी म्हणजे आणण्यातले कष्ट आहेत, पण परिक्रमावासी हात धुवायला तोंड धुवायला पाणी वापरतात. ते मग त्यावेळेला जाणवलं की आपण फक्त पिण्यासाठी ते पाणी आहे, तर आपण फक्त पाणी प्यायला वापरलं पाहिजे. बरोबर. अजून काय अनुभव सांगाल असा कुठला लक्षात राहण्यासारखा? समुद्र क्रॉस करताना माझ्या बरोबरचे जे काही त्या होडीतील सहप्रवासी नर्मदा परिक्रमावासी होते, एका गावातले होते 10-12 जण आणि प्रत्येक घरातला एक माणूस असे ते होते. बरोबर. मी फोटो काढले, व्हिडिओ शूट केले. बरोबर. आणि व्हिडिओ शूट करतोय म्हटल्यानंतर त्यातल्या एका बाईनी सांगितलं की आमचाही व्हिडिओ काढा. मग त्यांचा व्हिडिओ काढला आम्ही. आणि ती म्हटली गावाकडं मुलाशी बोलायचं आहे, तर त्याच्याशी तुम्ही फोन लावून द्या. तर मी म्हटलं आता ही बाई किती वेळ बोलते, काय बोलते, पण आग्रह धरला म्हणून फोन लावून दिला. ती बाई 20 मिनिटं मुलाशी, शेजाऱ्यांशी, तो फोन एकाच गावातले सगळे परिक्रमावासी असल्यामुळे तिचं बोलणं झालं की तो फोन ती शेजारी द्यायची असं बोलता बोलता तो 20 मिनिटं फोन तसा चालला. मग मला जाणवलं की अरे आपली बॅटरी डिस्चार्ज झाली किंवा डेटा बॅलन्स जर काही स्केअरसिटी झाली तर आपली पंचायत होईल. म्हणून मला फोन दिल्यानंतर मी म्हटलं की आता आपण डेटा ऑफ करावा. आणि डेटा ऑफ केला आणि त्यांना म्हटलं फोन काही लागत नाहीये. आणि तरी त्या बाईनी म्हटलं लागत नाहीये असं कसं. मग तिने मुलाला फोन केला, त्याला सांगितलं या नंबरवरती फोन कर. त्यांनी पण 2 वेळेला ट्राय केला, लागत नाहीये. मग काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय. बरं ठीक. म्हणून शेवटी तो त्यांनी सांगायचा नाद सोडला आणि मग दुसऱ्याला सांगितलं. त्याच्याकडून असाच व्हिडिओ कॉल गावातल्या लोकांशी बोलले, असं झालं. आणि
विमलेश्वरला पोचल्यानंतर जेवताना, सॉरी, मिठी तलाईला पोचल्यानंतर जेवताना त्यातल्याच ज्यांनी सांगितलं होतं की फोन गावाकडे लावा, बोलायचं आहे, त्यांनी जेवताना माझा फोन उचलला. जेवण झाल्यावर हात धुवायला गेलो त्यावेळेला माझा फोन त्यांनी उचलला. मी पुन्हा आलो. बॅग उचलताना लक्षात आलं कडेच्या कप्प्यात मोबाईल नाहीये, कुठे गेला असं विचारलं तर आजूबाजूचे म्हटले काही माहित नाही बाबा, फोन कुठे तुमचा काय. आणि मग लक्षात आलं की अरेच्या फोन गेला. तिथे सीसीटीव्ही कॅमेरा आहे. मग जेवताना तिथे जे काही वाढपी होते त्या वाढपीतल्या एकाला सांगितलं की असं असं झालंय, तर तो म्हटलं इथे सीसीटीव्ही कॅमेरा आहे, तुम्ही असं जा, तुम्हाला सीसीटीव्ही मध्ये बघून सांगतील कोणी फोन घेतलाय. आणि सीसीटीव्ही मध्ये बघितल्यावर लक्षात असं आलं की जो मला समुद्र प्रवासामध्ये मागत होता की तुमचा हे द्या, मोबाईल द्या, तोच म्हणजे त्यांनीच हा माझा मोबाईल उचलला. मग तिथल्या महाराजांनी लाऊडस्पीकरवरती तिथे अनाऊन्स केलं की आमच्या इथे सीसीटीव्ही आहे आणि असा असा फोन उचललेला आहे. हा फोन तुम्ही जर नाही परत दिला तर कुणी उचललाय आम्हाला माहिती आहे. तुम्ही पुढील मुक्कामी जायच्या आत आमच्यापैकी तिथे येईल आणि तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देऊ. असं ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला म्हणजे एक मनात असं वाटलं की येस, आपल्याला फोन परत मिळेल. पण कुणीही आणून दिला नाही. शेवटी महाराजांनी तिथे अनाऊन्स केलं की हा परिक्रमावासी जे आहेत ते पोलीस कंप्लेंट करायला जात आहेत. मग मी पोलीस कंप्लेंट करायला गेलो. उलटा 1-2 किलोमीटर वरती चालून पोलीस चौकी आहे. त्या पोलीस चौकीमध्ये कंप्लेंट दिली. ती कंप्लेंटची ऑनलाईन प्रोसेस पूर्ण झाली आणि त्या फॉर्म वरती साहेबाची सही घ्यायला म्हणून तो तिथला सगळी नोंद करणारा जो कोण पोलीस कर्मचारी होता तो म्हटला वर मी साहेबांची सही घेऊन येतो आणि तुमची ही कंप्लेंट लॉन्च करतो. त्यानुसार तो वर गेला आणि या खिडकीतून 2 जण डोकून हात केला मला की बाहेर या आणि फोन तुम्हारा किधर आहे बोलताय. मी म्हटलं तुम्ही आत या, आतमध्ये आता पोलीस नाहीये. मग ते आतमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की तुमचा मिठी तलाईला जेवण झाल्यावर फोन पडला आणि तो पडलेला फोन कोणी उचललाय मला माहिती आहे. तर मी म्हटलं कोणी उचलला? तो म्हटलं मीच उचलला. आणि मग कुठे फोन दे? तो म्हटलं मी फोन एकाला दिलेला आहे, तो मला सुवाला भेटेल. तर मी म्हटलं की सुवाला भेटेल, नक्की नाही फोन मिळाला तर काय, 1-2 मिनिटं थांबा. तेवढ्यात वर साहेबांची सही घ्यायला गेलेला तो पोलीस कर्मचारी खाली आला आणि त्याला मी सांगितलं की थोडंसं कंप्लेंटचं थांबवा, साहेबांची सही झाली असली, फोन कोणाकडे आहे यांना माहिती आहे. आणि मग त्यांनी मला सांगितलं की मग त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याचा मोबाईल आधी हातात घेतला आणि सांगितलं की तुझ्या मोबाईल चोर म्हणून इथे मी टाकतोय. जर तू पुढल्या मुक्कामी फोन यांना दिला नाहीस तर मी तिथे येऊन तुला पकडणार आणि 4 चौघात तू फोन चोरलाय म्हणून तुझ्या विरुद्धची कंप्लेंट व्हॅन घेऊन येणार आणि व्हॅन मध्ये टाकून तुला मी इकडं आणेन. त्याच्यावरती तो खूप घाबरला आणि त्याच्या मोबाईल नंबरवरनं पोलिसांनी त्यांचा फोन डायल केल्यामुळे त्याचा नंबर पोलिसांच्या रेकॉर्डला गेला. पण तो म्हटला नाही, सुवाला नक्की फोन मिळेल. आणि सुवाला 6-6:30 असे पोचायला झाले मला. आणि मला असं वाटलं तेव्हा लगेच फोन मिळेल. तर मी तिथे पोचत नाही कारण माझा मोबाईल सुद्धा चोरीला गेला म्हणून तो क्रमांक त्यांच्याकडे होता. तर पोलिसांनी काय त्यांच्या पद्धतीनुसार तो मोबाईल ऑफ आहे म्हणून सांगितलं. पण हा ज्याने उचलला होता मोबाईल त्याला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की नाही अजून तो आला नाहीये, रात्र होईल, फोन देतो नक्की. त्याच्यावर
पोलिसांनी सांगितलं की नाही जर त्यांना फोन मिळाला तर रात्री तुला मी उचलेन. आणि 9:30ला म्हणजे जेवण होऊन सगळे आम्ही झोपलो होतो. सह परिक्रमावासीच्या फोन घेऊन मी त्या पोलीस कर्मचाऱ्याला कळवलं की फोन काही मिळाला नाही. तो म्हटला फोन असाच चालू ठेवा. त्यांनी त्याला फोन लावला की 9 वाजलेत, अजून फोन पोचलेला नाहीये, तर तुला आम्ही पकडायला येतोय. कुठे आहेस तू? आणि कुठेही तू राहा, तुझा नंबर मला ट्रेस करता येईल, काही प्रॉब्लेम नाही. आणि तो म्हटला असं करू नका. मला तुम्ही 4 लोकात पकडलं तर माझी अब्रू जाईल. मग पोलिसांनी सांगितलं, "मग हा चोरलेला फोन दे तू." तो म्हणे, "येत नाहीये इकडे." तो येत नाहीये तर तू त्याच्याकडे जा आणि फोन घे. आणि 9:30 पावणे 10 असं जेवून सगळे झोपले होते. मला एक जण उठवायला आला, की "फोन किसका चोरी हो गया? किसका चोरी हो गया?" दोघांना असं त्यांनी त्या झोपलेल्या हॉलमध्ये मोठ्यांनी विचारलं. तर मी म्हटलं, "हा मेरा गया है. आओ बाहर." आणि बाहेर गेलो. फोन दिला मला. आणि ज्याच्याकडनं फोन घेतला, मला घेताना त्याचा चेहरा पाहिल्यावर आश्चर्य वाटलं, की माझ्या समोरच बसलेला तो परिक्रमावासी होता. आणि 4 दिवसांनी म्हणजे बडवानीच्या पुढे सगळ्या म्हणजे परिक्रमावासियांना एक एका म्हणजे माझ्याकडे तो नंबर सेव्ह नाही. निनावी फोनवरून WhatsAppचा एक व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओमध्ये माझा फोन ज्यांनी चोरला होता, त्याचा तो व्हिडिओ होता. त्याला पकडलं. 5-7 फोन त्याच्याकडे मिळाले आणि मग त्याचं कन्फेशन असं त्यांनी रेकॉर्ड केलं होतं आणि तो व्हिडिओ सगळ्यांना त्यांनी पाठवला. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मला 1-2 मिनिटं असं झालं, की अरे आपला फोन लकीली मिळाला. अदरवाईज हा फोन जर आणि पुढे असा गेला असता बडवानीच्या पुढे जंगल मार्गात, तर आपल्याला फोन मिळायची शक्यता कमीच होती. आणि 4 दिवस झाले फोन मिळत नाहीये. शेवटी त्याचा नाद सोडून दिला असं काय करणार? पण काहीतरी कॉन्टॅक्टचा रेफरन्स असावा म्हणून मी मिसेसला, मुलाला कळवलं. माझ्या सुनबाईंनी जुन्या पद्धतीचा बटनी फोन असं विकत घेऊन पुढल्या मुक्कामाच्या ठिकाणी किंवा त्याच्या पुढल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचेल असं सांगितलं. पण हे सगळी दुपारी चर्चा झाली आणि संध्याकाळी मी शेवटी माझ्या फोनवरून त्यांना सांगितलं, की फोन असं झालं सगळं आणि फोन मला मिळाला. तेवढ्या याच्यात मुलांनी फोन ब्लॉक करायची रिक्वेस्ट दिली होती. पण ब्लॉक झाला नव्हता. का? तर माझा फोन मीच ब्लॉक करायची रिक्वेस्ट देऊ शकतो. नातं घरातल्या घरात मुलगा. ते काही ॲक्सेप्ट झाली नव्हती रिक्वेस्ट. त्यामुळे तो फोन ब्लॉक झाला नाही. आणि मला फोन करून म्हणजे तुम्हीच सांगा असं सांगितलं. पण प्रत्यक्षात तोपर्यंत मला माझा मोबाईल मिळून गेला. त्यामुळं ती मोबाईल ब्लॉक करायची काही प्रोसेस पुढं करायची वेळ आली नाही. परिक्रमेमध्ये तुम्हाला साधू संत कोण भेटले, त्यांच्याविषयी काय आठवणी असतील तर? परिक्रमेमध्ये सगळ्यात पहिले भेटले ते सियाराम बाबा. सियाराम बाबांनी स्वतः केलेला चहा म्हणजे छोट्याशा स्टोवरती पातेलं जर बघितलं तर 5-10 कप चहा होईल असं पातेलं. त्याच्यामध्ये त्यांनी चहा केला होता, जो मी 12-12:15 असा प्यायलो. आणि मला आश्चर्य वाटलं. त्या पातेल्यामध्ये स्टीलचा कप थोडासा मोठा असा बुडवून ते सगळ्यांना अशी चहा देत होते. त्या पातेल्याची कॅपॅसिटी 10, 12, 15 कप असताना 5-50 लोकांना त्यांनी चहा दिला. म्हणजे कधीही ते स्टीलचा कप बुडवा, अर्धा पाऊण भरूनच बाहेर यायचा. एकदा, दोनदा, तीनदा. अरे आता तरी कप तो तळाला जाईल. पण म्हणजे
जे काही 2 तास तिथे थांबलो होतो त्या 2 तासात त्यांनी किमान 70-75 लोकांना चहा दिला, की जो चहा 10-15 कप आहे, आता त्यांनी तो पुरवून दिला, थोडा-थोडा दिला असं काही नाही. ज्याच्या हातातले ते जे कागदी कप आहेत, तसे कप भरून दिला. पण एवढं करून पुन्हा मागं वळून जर चहाच्या भांड्यात बघावं, तर चहा पुन्हा निम्मा म्हणजे ऑलमोस्ट होता तेवढाच होता. काय म्हणजे काय पाठीमागं ही शक्ती आहे, काहीही कल्पना नाही. पण आम्ही डोळ्यांनी बघितलेला अनुभव आहे.